अलमट्टी धरणाच्या उंचीवाढी विरोधात कोल्हापूरच्या उदगाव इथल्या टोल नाक्यावर चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय। सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामधील सर्वपक्षीय कृती समितीने हे आंदोलन पुकारलंय। धरणाची उंची वाढवण्याचा निर्णय रद्द करावा अशी मागणी हे आंदोलक करतायत। या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सांगली कोल्हापूर मार्गावरील वाहतूक सध्या बंद करण्यात आली आहे। दरम्यान इथल्या आंदोलनाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सरफराज सनदी यांनी। पाहूयात। तर सर्वपक्षीय कृती समिती यासाठी आक्रमक झालेली आहे। सांगली कोल्हापूर सर्वपक्षीय कृती समितीनं आक्रमक पवित्रा घेत आंदोलन सुरू केलेलं आहे। अलमट्टी धरणाच्या उंचीवाढीचा त्यांनी विरोध केलेला आहे। सांगली कोल्हापूर महामार्गावर चक्काजाम आंदोलन सध्या सुरू आहे। अलमट्टी धरणाची उंची वाढीला त्यांनी विरोध केलेला आहे।